पालिका कंत्राटदाराला धमकी दिल्याच्या आरोपामुळे मुंबई महापालिकेचे स्थायी समिती अध्यक्ष यशवंत जाधव वादात सापडलेत. या प्रकरणी जाधव यांच्या थेट राजीनाम्याची मागणी मनसेने केली आहे. महापालिकेतील कंत्राटांचा विषय यानिमित्ताने पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. यशवंत जाधव बोल रहा हूँ, स्टैंडिंग कमिटी चेयरमैन. हाँ सर, नमस्कार सर. नमस्कार सर. ओ जी वार्ड में, हाँ सर, मेरे वार्ड में आपने कुछ भरा है क्या? यश इंटरप्राइज. हाँ सर, वो ई वार्ड में ना भरा था सर काम. तो मेरे इधर तो आपको मालूम है, थोड़ा विड्रॉल कर दो. ठीक है सर, विड्रॉ में तो ऑलरेडी लेटर डाल दिया, इश्यू चलेगा विड्रॉ तो सर. अभी कैसे होएगा? अभी मैं बोलता हूँ तो करना पड़ेगा ना यार. सर वो चला इश्यू नहीं करेगा तो कोई बात नहीं है. नहीं, मैं आपको जो बोला वो आपको सुनना है कि नहीं सुनना, इतना जरा बोल देना. बाकी कुछ तुम आ जाओ वार्ड में. हाँ, टाइम पे पहुँच जाता हूँ. और फिर मैं कैसे बात करता हूँ समझेगा तुम. स्थायी समितीचे अध्यक्ष यशवंत जाधव आणि मेसर्स यश कॉर्पोरेशनचे कंत्राटदार रमेश सोळंकी यांच्यातल्या संभाषणाची हीच ती ऑडिओ क्लिप. मर्जीतला कंत्राटदार नेमण्यासाठी यशवंत जाधव यांनी आपल्याला धमकावलं असा आरोप सोळंकी यांनी केलाय. ई वॉर्डातील 209 बीट मधील ई निविदा अंतर्गत सर्वात कमी रकमेची निविदा भरूनही आपल्याला काम दिलं जात नाही असा सोळंकींचा आरोप आहे. आपल्या जीवाला काही धोका निर्माण झाल्यास यशवंत जाधव, मनस्वी तावडे आणि राकेश सागडिया या त्रिकुटाला जबाबदार धरावं असंही त्यांनी म्हटलंय. जो बिलों में भर के काम लेके जाते, इनको डरा धमका के बैकआउट करवाते और इन लोगों को काम देने के लिए अप्रोच किया जा रहा है और दबाव डाला जा रहा है अधिकारियों के ऊपर कि ये काम कैंसिल किया जाए, इनको काम दिया जाए. दरम्यान आपण कुणालाही धमकावलेलं नाही असा खुलासा जाधव यांनी केलाय. याबाबत वेळ आल्यावर सर्व काही सांगेन असंही त्यांनी स्पष्ट केलंय. वेळेची वाट बघतोय, योग्य वेळेला सगळं मी बाहेर पडेल. काय केलंय त्याने, काय नाही केलंय, कसं केलंय, त्याला कोणी पाठवलंय. कारण एखाद्या व्यक्तीला जर काम करायचं असेल तर अशा पद्धतीने वागणं मला वाटते एक स्थायी समिती अध्यक्षाबरोबर बोलताना टक्केवारीची भाषा करणं त्याने हे योग्य नाही. शिवसेनेच्या नगरसेवकांनी महापालिका हे भ्रष्टाचाराचं कुरण बनवलंय. या प्रकरणी जनाची नाही तर मनाची लाज असेल तर जाधवांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी मनसेने केली. जर ऑनलाईन टेंडर्स होतात सगळी, ऑनलाईन टेंडर झाल्यावर ज्या माणसाला काम मिळतं त्याला मिळतं, मग तुम्हाला कॉन्ट्रॅक्टर बदलून का हवं आहे? तुमचे काय आर्थिक साठे लोट आहे? किती टक्के कमिशन त्याच्याकडनं खात आहे? हे सगळं सूर्यप्रकाश आहे, इतकं स्वच्छ आहे. आणि मला असं वाटतं त्यांनी त्वरित यायचा राजीनामा दिला पाहिजे. कुठली चौकशी करण्याची गरज नाही आहे, पण जनाची नाही मनाची लाज असेल तर सरकारने त्यांचा राजीनामा घ्यावा. मुंबई महापालिकेत नगरसेवक आणि कंत्राटदारांची कशी युती आहे? एकमेकांशी हात मिळवणी करून मर्जीतील कंत्राटदारांनाच कशी कामं दिली जातात हा मुद्दा या निमित्तानं पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. अमित जोशी आणि देवेंद्र कोल्हटकर सह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.